I am sharing again the screen. See here, the screen is visible to you. Okay. Then sin of a plus b काय होईल बघा. Sin of a plus b is equal to sin of omega t cos of alpha plus cos of omega t sin of alpha होईल. म्हणजे sin of a plus sin of a into cos of b plus cos of a into sin of b होईल. आणि या इथं आपण sin of omega t चं आपण पुटअप केलं तर काय काय झालं बघा. इथं sin of omega t म्हणजे वरचा व्हॅल्यू आहे आपल्याला sin of omega t ची व्हॅल्यू माहित आहे. इथं sin of omega t बरोबर y by b आहे. आणि cos of काय आहे बघा, अल्फा ची व्हॅल्यू आपल्याला माहित आहे. cos of omega t ची व्हॅल्यू माहित आहे आणि sin of alpha ची व्हॅल्यू माहित आहे. या व्हॅल्यू जर पुटअप केल्या तर x by a इज इक्वल टू काय होतंय बघा मित्रांनो. हे मी डार्कन करतोय बघा, डार्कन करतोय तो येतोय आपल्याला y by b इंटू cos of alpha प्लस cos of omega t ची व्हॅल्यू root of 1 minus y square b square into sin of alpha, then x upon a minus y upon b, x upon a हे आपण काय करतोय बघा, y by b into cos of alpha पलीकडच्या बाजूला घेतलं, x by a minus y by b cos of alpha is equal to 1 minus काय आहे बघा 1 minus y square b square into sin of alpha. आणि स्क्वेअरिंग दिस इक्वेशन, ह्या इक्वेशनचं स्क्वेअर केलं आपण. स्क्वेअर केल्यानंतर काय होईल, याला मी काय घातला, कंस घातला मित्रांनो. आणि या टर्मचा जर स्क्वेअर घेतला तर a मायनस बी चा स्क्वेअर होईल. a मायनस बी चा स्क्वेअर म्हणजे काय मिळतोय, त्या ब्रॅकेटचा स्क्वेअर होतोय. म्हणजे a चा स्क्वेअर मायनस 2ab आणि प्लस b चा स्क्वेअर. इथं बघा बारकाईनं बघा, याला मी a म्हटलं, a चा स्क्वेअर इथं घेतलाय बघा x स्क्वेअर डिवायडेड बाय a स्क्वेअर. याला मी b म्हटलं, b चा स्क्वेअर घेतलाय बघा y स्क्वेअर डिवायडेड बाय b स्क्वेअर इंटू कॉस स्क्वेअर अल्फा. आणि या दोघांचा गुणाकार आणि त्याची दुप्पट 2xy डिवायडेड बाय ab इंटू कॉस ऑफ अल्फा इज इक्वल टू, इकडचाही स्क्वेअर करायला पाहिजे, स्क्वेअर रूट जाईल. 1 मायनस काय होतंय बघा, 1 मायनस वाय स्क्वेअर बी इंटू साइन ऑफ अल्फा स्क्वेअर आहे मित्रांनो. साइन ऑफ अल्फा बाहेर होतं ब्रॅकेटच्या, म्हणजे या स्क्वेअर रूटच्या बाहेर आहे, त्यामुळे साइन स्क्वेअर अल्फा होईल. आता काय करतोय बघा आपण हे इथं साइन स्क्वेअर अल्फानं आत गुणलं, एक साइन स्क्वेअर अल्फा आलं आणि मायनस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर इंटू साइन स्क्वेअर अल्फा आलं. हे मायनस टर्म मी या बाजूला घेतली, एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर इंटू कॉस स्क्वेअर अल्फा प्लस काय घेतलं बघा इकडचा हा वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर इंटू साइन स्क्वेअर अल्फा मायनस 2xy डिवायडेड बाय ए बी 2xy डिवायडेड बाय ए बी इंटू कॉस ऑफ अल्फा अँड विच इज इक्वल टू साइन स्क्वेअर अल्फा. आपल्याला काय होतंय बघा, हे कॉस स्क्वेअर अल्फा इथं आहे ना, आपण वाय स्क्वेअर डिवायडेड बाय या दोन टर्म मधून मी रेड करतो बघा, त्या दोन्ही टर्म यामधून कॉमन काय घेऊ शकतो जरा बारकाईनं बघा, वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर कॉमन घेऊ शकतो. कंसात काय राहील, कॉस स्क्वेअर अल्फा प्लस साइन स्क्वेअर अल्फा, कॉस स्क्वेअर अल्फा किंवा कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा आयडेंटिटी माहित आहे, त्या आयडेंटिटीचा इथं वापर करा. इथं काय होईल बघा, साइन स्क्वेअर अल्फा प्लस साइन कॉस स्क्वेअर अल्फा, हा ब्रॅकेट जो आहे तो 1 होईल मित्रांनो. हा ब्रॅकेट जर 1 झाला तर आपल्याला काय मिळतंय बघा, इथं मी ब्रॅकेट इथं हा 1 करतो, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर बी स्क्वेअर मायनस 2xy ए बी इंटू कॉस ऑफ अल्फा इज इक्वल टू काय झालं बघा, साइन स्क्वेअर अल्फा. आता जरा बारकाईनं बघा, हा एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर आहे प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर आहे. ब्रॅकेट बद्दल काय, वरच्या लाल ब्रॅकेट बद्दल काय लिहिलं, 1 लिहिलं, मायनस 2xy ए बी कॉस ऑफ अल्फा इंटू साइन स्क्वेअर अल्फा, असं आपल्याला 13 नंबरचं इक्वेशन मिळतं. आणि दिस इक्वेशन नंबर 13 इज जनरल इक्वेशन फॉर द इलिप्स आहे. आणि हे जे इक्वेशन आहे एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर, एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय, म्हणजे एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर मायनस 2xy ए बी इंटू कॉस ऑफ अल्फा is equal to sin square alpha. This is the equation of the ellipse and which is represent the locus of the particle subjected by the two SHM which are
which are traveling with the right angle, with making the right angle with each other, and they, if they are superimposed on a singular particle, then the general equation of the wave or the general equation of the SHM, that will be given by the equation number 13, and this is the equation which is given by the resultant equation of the two SHM which are traveling with right angle and making with the right angle and incident on a singular particle depending upon the phase difference. Here, this is the equation of the, that is the locus of that particle is should be the elliptical, and this is the elliptical, ellipse is the resultant SHM or the resultant wave nature of that superimposition or superposition of the two wave which are traveling with the 90-degree, with making the 90-degree angle, that will be seen. See here, depending upon the phase difference alpha, we have different shapes of the locus of the particle that will be known as the Lissaijous figure. Friends, the Lissaijous figure is the locus of the particle which is superimposed or which is subjected by two SHM which are traveling in right angle triangle, or sorry, right angle position, and that locus will be illustrated by the different position, that is depending upon the phase difference. Depending upon the phase difference alpha, we get the different locus of the particle, and that locus of the particle subjected to 2 SHM at right angle to each will be shown with the alpha. If the alpha is the phase difference between these two waves which are moving in right angle phase, and that locus will be known as an Lissaijous figure, and that shapes of that Lissaijous figure will be showing in following diagrams. First condition, if alpha is 0 or 2 pi, friends, pi is the 180 degree and 2 pi is the 360 degree. We know that that is the after each half cycle there will become the another positive half cycle and negative half cycle, and what is the phase difference between them? That is the phase difference between them is the 180 degree. But when the phase came this in same phase, when came when the same phase are observed by the 2 SHM, then their phase degree will be that is 0 or 360 degree, and here the 360 degree and the 0 degree are in same phase, and same phase will be shown by the 2 pi angle, and here alpha is equal to 0 or 2 pi. Then sine of alpha, we know that alpha sine 0 is the 0, sine 0 is the 0, or the cos 0 is the 1. The value of the alpha when angle is 0, as well as when angle is 360 degree, that is the phase difference is the same phase difference. But we know that according to trigonometric equation, that is the sine of alpha, that is sine 0 or sine 360 degree is equal to 0. And what about the cos of alpha? That is the sine of 0 and 0 and 180 degree is sorry 360 degree, it will be comes to be 1. And if we put this value in above equation number 13, that is x square divided by a square plus y square divided by b square minus 2xy divided by ab into cos of alpha, here cos of alpha becomes, for cos 0 and cos of 360 degree, it becomes to be 1. Then equation becomes x square divided by a square plus y square divided by b square minus 2xy divided by ab. Just I am showing this relation, this equation by red ink or red pen, that is x square divided by a square plus y square divided by b square minus 2xy divided by ab, which is equal to 0. And this equation gives the, again this equation gives the that will be known as an elliptical diagram, that locus should be showing here ellipse. And here that is x divided by a minus y divided by b चा स्क्वेअर जर घेतला तर हे इक्वेशन मिळते बघा. म्हणजे a चा स्क्वेअर सॉरी a मायनस b चा स्क्वेअर ब्रॅकेटचा स्क्वेअर जर घेतला तर a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस 2ab, म्हणजे हे इक्वेशन मिळते बघा, दॅट इज x
डिवायडेड बाय ए मायनस वाय डिवायडेड बाय बी चा ब्रॅकेटचा स्क्वेअर जर घेतला तर ते आपल्याला काय मिळतंय एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर minus 2xy divided by ab which is equal to 0 and taking the root on both side दोन्ही बाजूचं जर रूट घेतलं मित्रांनो तर काय येईल बघा इथं बारकाईनं बघा इथं मी दोन्ही बाजूंचा रूट घेतला तर एक्स ए मायनस वाय बाय बी इज इक्वल टू 0 मिळेल आणि हे एक्स बाय ए आहे पलीकडचं मायनस वाय बाय बी आहे आणि हे मायनस वाय बाय बी पलीकडच्या बाजूला जर नेलं आपण तर इक्वेशन काय होते बघा सर बोला हा हॅलो काय म्हटला हा घेऊया की घेऊया कुठे म्हणतील तिथे घेऊया सर आहे की आपण इथं कोडोलीत घेऊ वारणीत घेऊ काय फरक नाही पडत कधी घ्यायचं ठरलंय ऑनलाईन घ्या की म्हणाव सर मीटिंग नाही टाका तुम्ही ऑनलाईन घ्या म्हणून मीटिंग ओके ओके सी हिअर दॅट इज एक्स डिवायडेड बाय ए मायनस वाय डिवायडेड बाय बी ब्रॅकेटचा स्क्वेअर जर घेतला आणि विच इज इक्वल टू 0 दोन्ही बाजूचा स्क्वेअर घेतला तर इकडे काय मिळेल बघा डावी बाजू एक्स बाय ए मायनस वाय बाय बी मी रेड केलेली इक्वेशन मित्रांनो रेड केलेलं इक्वेशन तेवढंच बघा इथं मी काय करतोय बघा इथं मित्रांनो मी रेड केलं इक्वेशन या इक्वेशनची डावी बाजू काय आहे एक्स बाय ए मायनस वाय बाय बी चा ब्रॅकेट स्क्वेअर आणि उजवी बाजू काय आहे विच इज इक्वल टू 0 मी दोन्ही बाजूचा रूट घेतला तर इकडे रूट काय मिळेल रूट मिळेल एक्स बाय ए मायनस वाय बाय बी पलीकडे काय मिळेल झिरोचा रूट झिरोच राहील विच इज इक्वल टू 0 आता एक्स बाय ए एका बाजूला घ्या आणि मायनस क्वांटिटी पलीकडच्या बाजूला घ्या म्हणजे एक्स बाय ए इज इक्वल टू वाय बाय बी झालं का बघा आता वाय बरोबर बघा भागिले ते उलटून तिकडे गुणिले न्या वाय बरोबर बी बाय ए इंटू एक्स झालं मित्रांनो आणि बी बाय ए इंटू एक्स जी आहे वाय इज इक्वल टू दिस इक्वेशन just I am making the red that equation काय आहे बघा that equation is y is equal to b by a into x आहे and the which is the equation of the straight line आणि straight line म्हणजे कुठली straight line आहे तर that straight line will be db straight line आहे आणि जरा बारकाईनं बघा मित्रांनो that is the figure number 1.2 that will be known as an Lissaijous figure and why it will be known as an Lissaijous figure because this is the combination or the resultant locus due to the imposition किंवा superposition of a subjection of a or because the two waves are subjected at a 2 point which are traveling in in two train and if that two waves or two SHMs are subjected at a particular point these are traveling in perpendicular direction and according to superposition theorem the particle will be subjected by some locus and that locus will be shown by the elliptical diagram and that ellipse is the resultant of two SHM and hence it will be known as an Lissaijous figure and Lissaijous figure we are going to see in 1.2 figure that is the it will be shown by the locus it will be shown like the ellipse and the line db particularly a b c d e f you know these are the locus a b c d आहे बघा मित्रांनो आहे का बघा डी नंतर ई आहे बघा एफ आहे बघा एच आहे आणि नंतर जी आहे खालचा पॉइंट all these are shown the rectangular and connecting to all sides of this rectangular we are going to see the one elliptical diagram or one ellipse and that will be the locus of the particular point where two SHMs which are traveling in right angle traveling in perpendicular to with each other and subjecting at a particular point and that locus in that locus the line db that will be the that line will be shown ही जी तिरकी लाईन दिसते ना db that line will be shown shows the equation of the straight line
and that equation of straight line will be shown by above equation. Y is equal to b by a into x. Friend, after 10 minutes our meeting is going to end. Please, all this there is humble request that all the students will send their attendance in chat box. Please send the attendance, second attendance, in chat box. Okay, see here again equation number 2. What is the condition of equation number 2? That is a is equal to pi, sorry, alpha is equal to pi. This is the alpha. Alpha is equal to pi. Alpha is equal to pi. Then sine of alpha. साइन ऑफ अल्फा म्हणजे साइन ऑफ पाय 0, कॉस ऑफ पाय 1 आहे. या इक्वेशनचा वापर केला तर मित्रांनो काय, सॉरी, कॉस ऑफ अल्फा काय होते बघा, म्हणजे कॉस ऑफ पाय -1 होतं आणि कॉस जिथं पाय आहे ती टर्म मायनस असणार. ऑलरेडी ती टर्म तिथं मायनस आहे, मायनस मायनस प्लस होईल. त्यामुळे इक्वेशन होईल बघा एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर, आणि मायनसच्या ऐवजी इथं प्लस होईल कारण 2xy डिवायडेड बाय ए बी इंटू कॉस ऑफ अल्फा होतं आणि कॉस ऑफ अल्फा इथं मायनस आहे आणि ती टर्म ऑलरेडी मायनस आहे. त्यामुळे मायनस मायनस प्लस होईल आणि आपल्याला माहित आहे कॉस ऑफ अल्फा हा इथं काय होतोय मित्रांनो सांगा, इथं -1 होतोय आणि -1 होत असल्यामुळं ते मायनस मायनस प्लस झाल्यामुळं आपल्याला 2xy डिवायडेड बाय ए बी असं होईल. इथं जर आपण y बरोबर घेतलं मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी x डिवायडेड बाय ए मायनस वाय डिवायडेड बी चा ब्रॅकेटचा स्क्वेअर घ्या. त्यामुळे एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय बी ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर आणि प्लस 2xy डिवायडेड बाय ए बी झालं. आपल्याला माहित आहे ब्रॅकेटच्या स्क्वेअरचं विच इज इक्वल टू 0 आहे. त्यामुळे दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घेतलं तर एक्स बाय ए विच इज इक्वल टू वाय बाय बी होईल इथं मित्रांनो. आणि तो वाय ची जर किंमत काढलीच तुम्ही तर काय होईल बघा, एक्स बाय म्हणजे बी बाय ए डी इंटू एक्स होईल आणि हे मायनस पलीकडे जाईल कारण प्लस आहे, पलीकडे गेलं की मायनस होईल. आणि मी जो रेड केलेला इक्वेशन तुम्हाला दिसतंय त्या रेड केलेल्या इक्वेशन वरून तुम्हाला कुणाची व्हॅल्यू काढता आली, डिस्प्लेसमेंट वाय ची व्हॅल्यू काढता येईल. दॅट इज मायनस बी डिवायडेड बाय ए इंटू एक्स आहे, रिप्रेझेंट द स्ट्रेट लाईन. आणि ही मगाची स्ट्रेट लाईन मायनस असल्यामुळं हा उलटा आपल्याला तिरकी दिसत होती. आपल्याला इथं जर बघितली तर आपल्याला ती लाईन जी आहे ती एसी लाईन दिसते मित्रांनो. आणि एसी लाईन म्हणजे कोणती लाईन, इथं बारकाईनं बघा. एसी लाईन म्हणजे या लिसाइजस फिगर मध्ये ही जी आहे ना, म्हणजे डावीकडून उजवीकडे जाणारी आहे आणि बी जी बीडी लाईन होती ती उजवीकडून डावीकडे येणारी होती. त्याचा जो काही आपल्याला काय मिळणार आहे, ज्याला चढ म्हणतो आपण, ज्याला स्लोप म्हणतो, तो निगेटिव्ह मिळणार आहे आणि याचा जो स्लोप मिळणार आहे तो पॉझिटिव्ह मिळणार आहे. तो पॉझिटिव्ह इथं दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीचं लाईन मिळेल दॅट विल बी नोन एज एन एसी. आणि एसी मधला त्याचा चढ जो आहे, स्लोप जो आहे, तो आपल्याला काय मिळेल इथं निगेटिव्ह मिळेल. आता इफ ए इज इक्वल टू पाय बाय 2 किंवा 3 पाय बाय 2 असेल, पायची किंमत इथं आपल्याला 180 पुटअप करा. अल्फा इज इक्वल टू इथं काय आहे मित्रांनो सांगा, अल्फा इज इक्वल टू पाय बाय 2 असेल. त्यामुळं किंवा 3 पाय बाय 2 असेल तर पाय बाय 2 म्हणजे आपल्याला काय झाली, 90 झाली. 3 पाय बाय 2 इथं आपल्याला किती किंमत होते बघा, 180 पुटअप केला असता तर बरोबर 90, 90 त्रिक 9 त्रिक 27, 270 अंश होतोय. आणि इथं साइन ऑफ अल्फा त्यावेळेला हा 1 आहे मित्रांनो, कॉस ऑफ अल्फा हा 0 आहे. आणि आता जर बघितलं तर साइन ऑफ अल्फा इथं नाहीच आहे, कॉस अल्फा 0 असल्यामुळं 2 ऑफ मगाच्या इक्वेशन मधली ही जी किंमत होती, मी रेड लाईन न दाखवतोय बघा, रेड कलर न दाखवतोय, 2xy डिवायडेड बाय ए बी इंटू कॉस ऑफ अल्फा. इथं कॉस ऑफ अल्फा 0 असल्यामुळे ही सगळीच्या सगळी टर्म 0 होणार आहे. त्यामुळे उरणार फक्त दोनच टर्म, एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर आणि प्लस पुढची जी टर्म आहे 2xy डिवायडेड बाय ए बी इंटू कॉस ऑफ अल्फा ही 0 होणार कारण कॉस ऑफ अल्फा 0 आहे. त्यामुळे या टर्मला जर 0 झालं तर विच इज इक्वल टू 1 होणार आहे आपल्याला. आणि मित्रांनो हे जे आहे हे कशाचं इक्वेशन आहे जरा बारकाईनं बघा. दॅट विल बी एक्स स्क्वेअर, इथं काय म्हणतोय बघा, दॅट इज एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर काय आहे, विच इज इक्वल टू 1 आहे. आणि इथं ए स्क्वेअर इज इक्वल टू बी स्क्वेअर जर असला तर छेद बरोबर समान होईल मित्रांनो.
आणि आपण जर x स्क्वेअर डिवायडेड बाय बी ए स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर घेतलं तर त्या इक्वेशनचा तिरकस गुणाकार करा एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर विच इज इक्वल टू ए स्क्वेअर झालं बघा. आणि असं जर झालं मी रेड करतोय हे जर इक्वेशन मी पाहिलं मित्रांनो तर हे इक्वेशन ऑफ द सर्कल आहे. म्हणजे मगाशी जिथं आपल्याला काय मिळत होतं सांगा, मगाशी जिथं आपल्याला काय मिळत होतं इलिप्स मिळत होतं त्या ठिकाणी आता ए बी सी डी ई एफ जी एच जे इलिप्स होतं त्याऐवजी इथं काय मिळेल मित्रांनो सांगा, बिकॉज दिस इक्वेशन कॅन गोइंग टू सॅटिस्फाय द इक्वेशन ऑफ द सर्कल. आपल्याला इथं सर्कल मिळेल. त्यामुळे 4 नंबरची जी कंडिशन होती मित्रांनो ती इथं प्रूव्ह होते. इथं सर्कल मिळतं म्हणजे ज्या वेळेला अल्फा हा पाय बाय 2 असेल किंवा 3 पाय बाय 2 असेल त्यावेळेला आपल्याला सर्कल मिळेल. आता पाय बाय 4 घेतोय मित्रांनो. पाय बाय 4 म्हणजे आपल्याला माहिती आहे 180 भागिले काय करा 4 करा. आपल्याला किती येतंय बघा 4 न जर भागलं तर काय होतंय 2 चा पहिल्यांदा गेला 90 आला म्हणजे इथं 45 अंश होतो. 45 अंश आपल्याला मिळतोय आणि 7 पाय भागिले 4 पुटअप करा कॅल्क्युलेशन केलं आपल्याला इथं सुद्धा आपल्याला काय मिळतोय बघा अल्फा मिळतोय. अँड देन इट विल बी व्हायब्रेट ऑब्लिक ऑब्लिक आपल्याला ऑब्लिक इलिप्स मिळतो. ऑब्लिक इलिप्स मिळतो म्हणजे अँग्युलर इलिप्स मिळतो. आणि हे दोन्ही आपल्याला इथं खाली दाखवलेले आहेत. नंबर 5 ची कंडिशन, नंबर 6 ची कंडिशन. इफ अल्फा 5 नंबरच्या कंडिशन मध्ये काय सांगितलंय बघा, इफ अल्फा इज इक्वल टू पाय बाय 4 और 7 पाय बाय 4 आपल्याला ऑब्लिक मिळतोय. आणि हा ऑब्लिक म्हणजे आपल्याला 1 नंबरची डायग्राम मिळते. इथं आपल्याला जो कोन आहे तो काय मिळतोय बघा, हा कोन आपल्याला लघुकोन मिळतोय 1 नंबरच्या डायग्राम मध्ये. 2 नंबरच्या डायग्राम मध्ये आपल्याला ऑब्लिक ऑब्लिक म्हणजे तिरकस आपल्याला इलिप्स दिसतो. आणि इथं अल्फा इज इक्वल टू 3 पाय बाय 4 और अल्फा इज इक्वल टू 5 पाय बाय 4 असं जर असेल तर रिझल्टंट व्हायब्रेशन इज अलॉंग द ऑब्लिक इलिप्स आहेत. आणि के एल एम एन आपल्याला आता मात्र मगाशी काय दिसत होता बघा के एल एम एन हा ऑब्लिक होता पण इथं आपल्याला कुठला कोण दिसत होता लघुकोन दिसत होता. इथं आपल्याला सेकंड कंडिशन मध्ये वेन अल्फा इज इक्वल टू 3 पाय बाय 4 और 5 पाय बाय 4 असं जर असेल तर इथं सुद्धा ऑब्लिक दिसतोय पण आपल्याला काय दिसतोय त्याची डायरेक्शन त्याचा जो काय अँगल आहे तो इथं विशाल कोन दिसतोय. मित्रांनो इथं जर बारकाईनं बघितलं तर के एल एम एन च्या 2 डायग्राम्स दिसत आहेत. वन डायग्राम 1 याच्यामध्ये पॉझिटिव्ह ऑब्लिक दिसतोय आणि सेकंड डायग्राम मध्ये आपल्याला निगेटिव्ह ऑब्लिक दिसतोय. म्हणजे या दोन्ही मध्ये इलिप्स दिसतोय. लिसायजस फिगर आहे, इलिप्स आहे आणि इलिप्स आहे पण कसा दिसतोय सांगा, आपल्याला ऑब्लिक इलिप्स दिसतात. एकामध्ये आपल्याला लघुकोन केलेला दिसतो तर एकामध्ये विशाल कोन आहे. जिथं लघुकोन आहे त्याला पॉझिटिव्ह ऑब्लिक असं म्हणायचं म्हणजे पॉझिटिव्ह ऑब्लिक इलिप्स असं म्हणायचं. जिथं विशाल कोन होतोय मोठा कोन होतोय त्याला निगेटिव्ह ऑब्लिक काय म्हणायचं मित्रांनो, निगेटिव्ह ऑब्लिक इलिप्स असं म्हणायचं. असे 2 वेगळे वेगळे ऑब्लिक्स आपल्याला इथं दिसत आहेत. आणि हे ऑब्लिक आपल्याला इथं काय करतायत सांगा, या 2 रिझल्टंट वेव्हज आहेत. या 2 रिझल्टंट वेव्हचं आपल्याला काय केलेलं दिसतं इथं तर त्याचं इलिप्स म्हणजे रिझल्टंट त्यांचं जे काही एसएचएम आहे ते रिझल्टंट एसएचएम आपण अधोरेखित करतोय. म्हणजे लिसायजस फिगर हा त्याचा रिझल्टंट आउटपुट आहे. इफ टू waves are traveling in perpendicular direction with each other and if they are superimposed on a particular particle and that superposition give the resultant superposition. And here also we can satisfy the superposition condition, that is the addition of the solution or the summation of solution is also solution. That theorem is also satisfied, but only the difference is that that is the here the Lissaijous figure will be the majority it will be the elliptical, it will be the simple ellipse, it will be the oblique ellipse. And only for one condition, when that alpha is equal to pi or 2 pi, only that relation, at that relation it will be seems to be circular locus. For either other locations or other condition of the alpha, it will be gives the elliptical locus. This is the resultant theme of this equation. Then we are going to see the second graphical condition or graphical method.
where the particle is O, particle O च्या ठिकाणी आहे, subjected the two simple harmonic motion with the same frequency. We know that there are the two, झालं बाहेर पडले. याला हे सेव्ह करायचं राहिलं रे, अटेंडन्स सेव्ह करायचं राहिलं. चला